दादूच चॅनल सबस्क्राईब केलंच नाही, मग बेगीन कशी बाजूची घंटी बी वाजू. आई एकविरा दिलांदेव खंडेराला वंदन करून मी दुर्गेश तुम्हा सर्वांचं आपल्या मी ऐकूमध्ये अतिशय मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या रेसिपीमध्ये आपण पाहणार आहोत मस्तपैकी रानभाजी विशेष मूग डाळीसोबत फोडशीची भजी. पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे. आजच्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे: एक जुडी फोडशीची भाजी, 2 कांदे बारीक चिरलेले, 250 ग्रॅम मूग डाळ, अर्धा चमचा ओवा, अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा साखर, 4 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, 1 चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा धणे पावडर आणि चवीनुसार मीठ. आपल्या जिभेचे चोचले किती वाढतील आणि किती पदार्थांवरती मेहरबान होतील ना, याचा काही नेम नाही. आता बघा ना, बाहेर मस्तपैकी रिमझिम पाऊस चालू आहे, गारेगार वारा सुटलेला आहे आणि त्यात जर गरमागरम भजीचा बेत म्हणजे आपल्यातल्या खवेगिरीला हळुवारपणे कुरवाळणं. विशेष म्हणजे गावागावामध्ये मस्तपैकी जंगली भाज्या म्हणजे रानभाज्या दाखल झालेल्या आहेत. आता त्यातलीही एखादी रेसिपी पाहायची आहे आणि अशा रेसिपीचा देखील आनंद घ्यायचा आपल्याला. तर म्हटलं दोघांचंही एकत्र जर कॉम्बिनेशन करून एखादी रेसिपी तयार केली म्हणजे तुम्हाला तीही आवडेल. असो मित्रांनो, मी इथे मस्तपैकी ही फोडशीची भाजी म्हणजे जुडी घेतलेली आहे आणि तिला मस्तपैकी मी क्लीन करून घेतलेलं आहे 2-3 पाण्यामध्ये, कारण का ही मातीमध्ये उगवलेली असते तर बरीचशी माती असते मुळामध्ये. तर ही व्यवस्थित आपल्याला क्लीन करायची आहे आणि तुम्हाला जितकं या भाजीला बारीक चिरता येईल तितकं आपल्याला चिरून घ्यायचं आहे. आणि चिरल्याच्या नंतर पुन्हा त्या भाजीला परत धुवायचं नाही, नाहीतर मग सर्व जे काय विटॅमिन्स, जीवनसत्वे, पोषक द्रव्ये वगैरे सर्व ते त्या भाजीच्या पाण्यासोबत निघून जातील. तर तसं काय करायचं ना, अगोदर पूर्ण क्लीन करून घ्यायचे, त्याच्यानंतर चिरून घ्यायची. तर मी इथे ही चिरून घेतलेली आणि त्यासोबत मी मुगाची डाळ ही 3 ते 4 तास अगोदर भिजवून ठेवली होती. त्यानंतर तिला त्यातलं सगळं पाणी काढायचं आहे आणि तिला मस्तपैकी दरदरीत मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे, जास्तही वाटून घ्यायची नाही. आणि त्यातलीच मी थोडीशी मुगाची डाळ बाजूला काढून ठेवलेली आहे, कारण का या भजीसोबत थोडा एक दाणा जर मुगाच्या डाळीचा लागला तर तो छान लागतो. असो, चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. या भाजीला तसं कोलीची भाजी, त्याच्यानंतर कोलूची भाजी, फोडशीची भाजी या विविध नावाने ओळखलं जातं. असो, आता मी या बाउलमध्ये सर्वात प्रथम कांदा घालून घेणार आहे, बारीक चिरलेली मिरची, ओवा, हिंग, भिजवलेली मुगाची डाळ, जिरं, बारीक चिरलेली कोथिंबीर, मिरची पावडर, धने पावडर, हळद आणि ही वाटलेली मुगाची डाळ. चवीनुसार मीठ. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चला, आपलं हे ज्या फोडशीच्या भजीचं पीठ आहे चांगलं कालवून रेडी झालेलं आहे. मी त्या बाजूला कढईमध्ये तेलसुद्धा गरम करत ठेवलेलं आहे. सुरुवातीस मी मोठ्या गॅसवरती त्याला चांगलं उकळून घेतलेलं आहे. त्यानंतर मी मध्यम गॅस केलेला आहे आणि मध्यम गॅसवरतीच आपल्याला ही सर्व भजी आहेत ही चांगली तांबूस रंगापर्यंत फ्राय करून घ्यायच्यात. जास्त करपवायची पण आहे, नाहीतर मग जी वरची कोटिंग आहे ती थोडी एकदम खराब दिसेल, ॲट्रॅक्टिव्ह दिसणार नाही. दिसायला पण कसं एकदम सुंदर दिसलं पाहिजे. चला आता आपण एक एक भजी फ्राय करायला घेऊया. साधारण असा तांबूस रंग याला सुरुवात झाली की आपण त्यांना असा फ्लिप करून घेणार आहोत, म्हणजे ती सगळ्या बाजूने चांगली कुरकुरीत होतील. भजी आपली चांगली तांबूस झालेली आहेत, त्यांना काढून घेऊया आपण.
आहे की नाही झटपट आणि कुरकुरीत भजी. घरात समजा कोणाला पालेभाज्या किंवा अशा डोंगराळ बागेतल्या रानभाज्या जर आवडत नसतील तर अशा पद्धतीने खाऊ घाला, नक्कीच आवडतील. आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. मी आहे तुम्ही आता फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम या सोशल साईटवरती सुद्धा फॉलो करू शकता. अशा छान रेसिपींसाठी आता व्हिजिट करा स्क्रीनवर आलेल्या वेबसाईटवरती www.mihayKoli.co.in. आजच्या रेसिपीपुरता आपण इथेच थांबणार आहोत मित्रांनो, पण असाच एक सुंदर आणि छान रेसिपीसह लवकरच भेटणार आहे. तोपर्यंत तुम्ही आजची रेसिपी ट्राय करायची आहे. रेसिपी ट्राय करून झाल्याच्यानंतर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली खाली कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला लवकरच भेटूया असाच एक सुंदर व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.